मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची चटणी आपण बघितलेली आहे। त्याच्यातली एक स्पेशल चटणी आहे, ती बनते कढीपत्त्यापासून। तो मी आज तुम्हाला ते कढीपत्त्यापासून चटणी कशी बनवतात ती दाखवते। त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा कढीपत्ता। हा कढीपत्ता असा दांडीचा येतो, ते आपण व्यवस्थित असं काढून घ्यायचं। काढल्यानंतर आपण 2 पाणीनी स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचं। अशा प्रकारे हा कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे। आपला जो धुतलेला कढीपत्ता आहे तो असा एक पेपरवर असं व्यवस्थित आपण पसरून देऊ, कारण त्याच्यात पाणी असतं ना, ते सगळं पाणी व्यवस्थित निघून जायला पाहिजे। हे 10 मिनिटं आपला कढीपत्ता वाळतोय, तोपर्यंत त्याच्यामध्ये जे सामग्री लागणार आहे चटणीसाठी ते आपण काढून घेऊ। त्यात आपल्याला लागणार आहे 1 चम्मच मिरची पावडर। तुम्ही याच्या जागेवर 4 ते 5 असे अख्खी मिरची पण घेऊ शकता। थोडेसे धणे पण लागणार आहे त्याला। पांढरे कलरची तीळ येते, ते तीळ घ्यायची थोडीशी। जिरा छोटा चम्मच, 1 छोटा चम्मच मीठ घेतलेलं आहे। आपल्याला जसं लागेल चवीप्रमाणे तसं मग टाकायचं तुम्ही। 1 चम्मच तेल घेतलेलं आहे, आपल्याला कढीपत्त्याला भाजायचं आहे म्हणून। हा कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित कोरडा होऊन गेलेला आहे, आपण जो पेपरवर पसरलेला होता। आता आपण याला भाजायला घेऊ। आता मी गॅस चालू करते, त्याच्यावर अशी एक कढई ठेवायची। गॅस फास्टच ठेवलेला आहे मी। आपण जो तेल काढलेलं आहे ना, त्याच्यात तो 1 छोटा चम्मच तेल टाकून द्यायचं। आता व्यवस्थित गरम होऊ द्या याला। आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण जो कढीपत्ता पेपरवर काढला होता ना, तो असा तऱ्हेने असं टाकून द्यायचं। त्याला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं। छानपैकी कडक होईल ना तोपर्यंत भाजायचा। एक सारखं मिक्स करायचं, नाही तर मग काय होईल, खाली लाल होऊन जाईल। आपल्याला लाल होऊ नाही द्यायचं व्यवस्थित। हे आपला कढीपत्ता आता भाजलेलं झालेलं आहे। आता त्याचा कलर पण चेंज होऊन गेला आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपण 5 ते 10 मिनिटं ही कढईमध्ये असं कढीपत्ता ठेवायचं, कारण त्याला जो कडकपणा आहे तो व्यवस्थित येऊन जाईल। मग हा कढीपत्ता आता व्यवस्थित झालेला आहे कडक। आपण त्याला एक ताटामध्ये काढून घेऊ। तोपर्यंत मग आपण मसाला, ह्याला जो मसाला लागणार आहे तो भाजून घेऊ ह्याच कढईमध्ये। आता मी गॅस चालू करते, त्याच्यावर कढई ठेवू आपण। यात आपण तेल टाकूया। पहिले आपण धणे भाजू त्याच्यात। हे धणे काढलेले आपण 1 मोठा चम्मच व्यवस्थित भाजून घेऊ। मी गॅस थोडं बारीक करते, कारण हे बारीकवर व्यवस्थित भाजायचं। थोडंसं ब्राऊन कलर होईल तोपर्यंत भाजायचं त्याला। हे बघा आपले धणे झालेले आहे, त्याच्याने तीळ टाकायची आपण। तीळला पण 2 ते 5 मिनिटं असं करत राहायचं। आपण जिरं काढलेलं आहे, ते जिरं टाकून देऊ। जिऱ्याचं पण असं खमंग वास यायला पाहिजे। आता आपलं हे भाजले गेलेले आहे। आता मी गॅस बंद करते आणि आता लाल तिखट टाकते। लाल तिखट पहिले टाकून दिलं तर जळून जातं, म्हणून गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं। आणि मिरची जर टाकायची असते तर गॅस चालूमध्ये मग मिरची टाकायची। आता आपण जे काढलेलं मीठ आहे ते मीठ घालूया त्याच्यात। आपला मसाला झालेला आहे तयार। आता आपण हे सगळं कढीपत्त्यामध्ये मिक्स करू आणि मग मिक्सरला काढू। पूर्ण असं कढीपत्त्यामध्ये व्यवस्थित टाकून द्यायचं। आपण अशी चटणी मिक्सरमध्ये काढून घेऊ। असं अर्ध करा, 2दा निघेल आपलं। व्यवस्थित असं भरून द्यायचं। ही चटणी आपली झालेली आहे। आपण एक भांड्यात काढून घेऊ। आता अशी छानशी व्यवस्थित काढून घेऊ। वाव, कलर पण सुंदर आला आहे, हिरवीगार मग व्यवस्थित झालेली आहे। असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ। झाली आपली कढीपत्त्याची चटणी। ही आपली कढीपत्ता चटणी झालेली आहे। रोजच्या जेवणामध्ये खाल्ली तर आपल्याला पित्त वगैरे होत नाही, त्या हिशोबाने ही खायला पाहिजे, आवश्यक असेल। आणि आरोग्यदायक आहे, ही पौष्टिक पण आहे, म्हणून ही आपण चटणी अवश्य खायला पाहिजे।